अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। अंगारकी संकष्टीनिमित्त देवगड येथील प्रसिद्ध असलेल्या दाभोळे पोखरबाव येथील श्री सिद्धिविनायक मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती। अंगारकी संकष्टीनिमित्त येथील भाविक मोठ्या संख्येने इथे येत असतात, हजेरी लावत असतात। येथील स्थानिक दुकानदारांनी देखील आपली दुकाने मंदिर परिसरात लावलेली दिसत होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।